उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या विमान अपघातामधल्या मृत्यूनंतर विमानतळावरील ILS प्रणालीचा मुद्दा पुन्हा एकदा चर्चेत आलाय। अनेक विमानतळांवर लँडिंग वेळी वैमानिकांना लेझर बीम्सचा अडथळा जाणवतो आणि त्यामधून त्यांचं लक्ष विचलित होऊन मोठ्या अपघाताचा धोका असतो। वर्षभरात देशातील 40 विमानतळांवर असे प्रकार घडलेले आहेत, अशी धक्कादायक माहिती सुद्धा समोर आली आहे। DGCAच्या नियमावलीनुसार विमानतळाच्या परिसरामध्ये लेझर बीम वापरायला मनाई आहे। विमानतळाच्या आजूबाजूला लेझर बीम पासून संरक्षणासाठी प्रोटेक्टेड झोन निश्चित करण्यात येतं। मात्र अनेकदा वैमानिकांना बीम लाईटचा नकारात्मक अनुभव आलाय। कार्यक्रमासाठी अनेक आयोजक आकाशाच्या दिशेने बीम लाईटचा वापर करतात आणि त्यामुळे वैमानिकांचे डोळे दिपून दुर्घटना होण्याची शक्यता असते।